आता हे तेल आहे ना, ते पहिला मी तुम्हाला तेलाचं सांगते, कारण आता पाऊस पडायला येईल आणि आपलं तेलाचं हे संपून जाईल. हे बघा, हे सगळा गाळ खाली बसतो ना, आणि तेल आपला आहे ना असा बनत आलाय. हे कलर बघा, ग्रीन कलर झालाय ना, आणि घट्ट पण बनलाय. हे आपल्याला 12-15 दिवस उन्हात ठेवायचे आहेत ना? हा, फुल दिवस जर भेटले तर 12 दिवस 13 दिवस ठेवायचं. आणि आपल्याला ऊन कमी असेल, आपल्याकडे 4-5 तासच ऊन भेटत असेल ना, तर 15 दिवस ठेवायचं. आपले किती दिवस झाले? आपलं 7 तारीखला ठेवलेलं हा, आहे. म्हणजे तुम्हाला आताच आम्ही दाखवतोय, प्रोसेस सर्व दाखवतोय या व्हिडिओ मध्ये. आता मी तुम्हाला हे तेल गाळून नाही दाखवत आहे, कारण गाळायला अजून खूप दिवस, आम्हाला अजून 4-5 दिवस लागतील. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला हे तेल बनवायला, तुम्ही बनवण्यासाठी मी तुम्हाला आता पहिलं टाकते आहे. मग लास्टला तुम्हाला फक्त घालायचंय. हा, फक्त हे गाळून घ्यायचं. आपण छोटासा एक रुमाल घ्यायचा, एकदम छोटासा घ्यायचा पातळ, आणि तो आपण बाटलीवर ठेवायचा किंवा असं वाटीत ठेवायचा, आणि हे तेल गाळून घ्यायचं. आणि आपल्या चांगल्या बाटलीत जी बाटली आपण वापरणार त्याच्यामध्ये ते भरून ठेवायचं. आपलं तेल रेडी. आणि आपण समजा 4 दिवसांनी 5 दिवसांनी समजा असं गॅप ठेवून आपण डोक्याला मसाज करायचं. रात्रीचं करायचं, सकाळी धुवून टाकायचं. नाही, धुवायचंच नाही आधी. 4 दिवस धुवायचंच नाही. लावल्यावर ते चांगलं असं पोटाने असं घासून आहे ना, असं ते मसाज करायचं. आणि पूर्ण केसाला लावलं तरी चालेल, पण प्रमाण म्हणजे असं नाही की आपण रोज तेल कसं लावतो, पॅराशूट तेल केसाला लावतो ना, त्या पद्धतीने लावायचं. ही कढीपत्त्याची पानं बघा, एवढी सगळी भरपूर ताटभर आहे ना, मी सुकवली. म्हणजे स्वच्छ साफ केली, पहिली धुवून घेतली आणि उन्हामध्ये सुकवली. उन्हामध्ये 2 दिवस सुकवल्यावर असं चांगलं म्हणजे खूप चुरचुरीत झाली आहे, एकदम चुरचुरीत झाली आहे. आता ती आहे ना, त्याची पावडर करून घ्यायची आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि त्याच्यासाठी हे मी 500 ml तेल घेतलेलं आहे. पण कसं माहिती आहे, हे पावडरवर आहे. आता ही जेवढी पावडर बनेल ना, त्या हिशोबाने आपल्याला तेल घ्यायचं आहे. त्यासाठी हे मेथीचे दाणे घेतले आहे, मेथी आहे, आणि ही आवला पावडर आहे. ही आवला पावडर तुम्हाला आयुर्वेदिक स्टोअर मध्ये भेटेल. मी पण एक आयुर्वेदिक स्टोअर मधून अशी त्यांना बोललो की आवला पावडर द्या मला, मग त्यांनी मला अशी 100-200 ग्राम दिली. हा, हे पाकिटच असतो ना. आता आपल्याला पहिलं आहे ना, मी हे कढीपत्त्याची पानं मिक्सरला लावून घेते पावडर करून. आपलं हे सर्व प्रमाण ना ह्याच्यावरती अवलंबून आहे. आता ह्याची किती पावडर होते ना, त्या हिशोबावरती. एक तुम्हाला एक डिटेल मध्ये सांगतो मी. जर हे 100 ml असेल ना, 100 ml आपण तेल घेतलं ना, तर आपण 2 चमचे घेणार. 2 चमचे पावडर, 2 चमचे ह्याची पावडर घेणार. आणि हे 2 दिवस सुकवलेलं आहे. आणि हे 1 चमचा घेणार, 1 चमचा आवला पावडर घेणार, आणि 1 चमचा मेथीचे दाणे. आणि हा तेल खूप फायदेशीर आहे. डॅन्ड्रफ असेल, काही प्रॉब्लेम असेल हेअर्स मध्ये, तर ह्याच्याने खूप लवकर सॉल्व्ह होतो. डॅन्ड्रफ तर सर्वात आधी जाईल तुमचा. लावले दुसऱ्या दिवशी तुम्हाला वाटणार नाही की डॅन्ड्रफ होता सुद्धा आपल्या केसामध्ये. डॅन्ड्रफच एक रिझन असतो हेअरफॉलसाठी. खूप रिझन्स आहेत, पण डॅन्ड्रफ वन ऑफ द रिझन आहे. आणि असं नाही, आवल्याचं पावडरचं पाकिट फाडलेलं तुम्हाला आता दिसतच असेल. हे बघा, पण मी याचा पहिला प्रयोग करून बघितला. म्हणजे हे आम्ही 2दा, आणि आपल्याला काचीची बॉटल लागेल. 2दा आम्ही बनवून झाले. आमचं तिसरं आहे. तिसऱ्यांदा आमच्या घरी बनतं. एवढी बाटली होती, हे मी पहिलं बनवून घेतलं. म्हणजे याच्यातला मी 1 चमचा पावडर काढलेली आहे. आता हे तुम्हाला मिक्सरला लावून आणतो मी. ते बघा, मी पावडर करून आणली आहे. आता आम्ही त्या आवल्याची पावडर त्या बाउल मध्ये काढून घेतो. म्हणजे ते कसं चमच्यानी लवकर घ्यायला इझी आणि पडेल. अजून एक आपला प्रॉब्लेम कसा आहे, बाटली आपली मोठी नाही आहे ना, छोटी आहे. काचीची बाटली. आणि पहिला आपल्याला काचीची बाटली शोधायला लागेल. काय माहितीये का, आता काचीच्या बाटल्या मिळत नाही. आपल्याला काचीची बॉटलच लागेल या प्रोसेससाठी. तुम्ही म्हणत दुसरी काय वापरू, तर नाही वापरून भांड नाही चालणार, किंवा प्लास्टिकची बाटली नाही. ह्याच्या एक तर सर्वात आधी रेशिओ प्रपोर्शन मध्ये काय फरक करू नका. आणि काचीची बॉटल तर हवीच, तर जाऊन तुम्हाला त्याचा फायदा भेटेल. आणि ही बघा आपली पावडर. आता या साहित्यापेक्षा आपल्याला हे डबल घ्यायचे. आता मी पहिले काय करते, पहिले मी हे साहित्य पूर्ण टाकून घेते, आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढं तेल लागेल ना, त्या हिशोबाने आपल्याला ओतायचं आहे. तू सर्वात पहिले हे टाकून बघ. किती ते बाटलीत तेल पण राहिलं पाहिजे. ही बाटली बघा आपली 550 ml, 500 ml आपण कन्सिडर करूया याला. म्हणजे 10 चमचे आहेत का बघ पहिले. आता आमच्याकडे अजून एक प्रॉब्लेम बघा, हा प्रॉब्लेम तुमच्याकडे सुद्धा होऊ शकतो, पण तुम्हाला मी पहिला सांगतोय. आता ही जरी 500 ml आहे, जरी आमच्याकडे 10 चमचे झाले, तरी आमच्याकडे काचीची बॉटल ही बघा मोठी नाही आहे, छोटी आहे. म्हणजे ही बॉटल नाही राहिली तर प्रॉब्लेम व्हायची. त्यापेक्षा मग काय करतो आम्ही, एवढी तेलाची बाटली आणा. एवढी आणा. सुरुवातीला हे 100 ml आहे बघा, 100 ml एवढी बॉटल आहे ना. ही बघा इकडे कुठे लिहिलंय, हे बघा दिसतं इकडे 100 ml.
म्हणून मी तुम्हाला डिटेल एक्सप्लेनेशन देतोय. जर एवढी बॉटल आपण ह्या काचेच्या बॉटलमध्ये टाकली तर आपल्याला 1 चमचा लागणार, ही मेथी 1 चमचा लागणार आणि हे कढीपत्त्याची पावडर 2 चमचे लागणार. आता मला वाटतं ही या बाटलीमध्ये फक्त 300 ml बसू शकते वाटतं. हे अर्धी बॉटल बसेल. अर्धी बॉटलच बसेल. मग ह्याचे मग आपण पहिला आहे ना 300 ml तेल टाकू याच्यामध्ये. आणि मग त्यासाठी हे 6 चमचे घे पहिले ह्याच्यात. पहिले 6 चमचे घे ह्याच्यात. 1 2 3 4. डिटेल काय एक्सप्लेनेशन देतो म्हणजे चुकायला नको मग कोणी. 5 6. जर तेल एक्स्ट्रा राहत असेल तर आपण ते नंतर टाकूया. 6 टाकले. आता हे 3 चमचे टाक. हे बघा 6 चमचे एवढी झाली. 3 चमचे टाक. 1 2 3. अर्धे 1 2 3. हे बघा 6 चमचे 3 चमचे आणि 3 चमचे. हे जर असं डबल होऊ. आणि आपल्याला जास्त बनवून का ठेवायचं आहे कारण त्याचा पुढचा हे प्रॉब्लेम आहे भरपूर मोठा. त्याचं का माहितीये, हे उन्हात आपल्याला किती दिवस ठेवायचं मम्मी? 15 दिवस. 15 दिवस उन्हात ठेवायचं. मग तुम्ही थोडं बनवत बसलात तर प्रॉब्लेम होणार. आम्ही सुरुवातीला थोडं बनवलेलं ते लगेच संपलं आणि फायदा पण झाला आम्हाला. म्हणून आम्ही विचार केला यावेळी जास्त बनवूया. पण अजून एक प्रॉब्लेम झाला की आम्हाला काचेची बॉटलच नाही भेटली. काचेची बॉटल भेटतच नाही आता. आणि आता सगळं ते आपलं बंद झालंय ना. त्यामुळे आता ही मम्मी तू अर्धी बॉटल टाकायच्यात. अर्धी टाकते. तर ही आम्ही 300 ml टाकतो याच्यात. रोज आपण उन्हात ठेवायचं. रोज उन्हात ठेवायचं आणि 2 वेळा हलवायचं जाऊन. ते आम्ही तुम्हाला प्रोसेस आता दाखवूच व्हिडिओमध्ये पुढे. जर ही बॉटल पूर्ण ह्याच्यात राहत असेल तर आपण हे एक्स्ट्रा अजून टाकू शकतो. पण ते हलवायला पण जागा पाहिजे ना. 300 ml आपण तेल ओतलंय बघा. म्हणजे ही अर्धी बॉटल आम्ही ओतली याच्यात. म्हणजे अजून याच्यात म्हणजे 1 चमचे राहू शकतो. आवळा पावडर, हे कढीपत्त्याची पावडर अजून 2 चमचे याच्यात बसेल. आणि 1 चमचा बसेल. 400 ml आपण तेल घेतो याच्यातला. 400. म्हणजे आपण अजून 1 चमचा थोडा 100 अजून थोडा तेल ओतते मी. हे बघा थांब मम्मी 1 मिनिट. ही 1 चमचा आपण एक्स्ट्रा घेतला. ही 1 चमचा आपण अजून एक घेतला. म्हणजे आम्ही जास्त बनवून ठेवतोय कारण त्याला उन्हातून खूप टाइम लागतो ना. हे 2 चमचे घे. तुम्हाला काय आम्ही एक्सप्लेन करतोय कारण तुम्हाला डाऊट नाही पडला पाहिजे कोणत्या गोष्टीचा. थोडा बनवून पण कसा फायदा नाही काय म्हणजे उन्हात आपल्याला 15 दिवस ठेवायचं आहे. हो त्यामुळे ही औषध 15 दिवसानंतर तुम्हाला भेटेल वापरायला. म्हणजे तुम्ही बोलाल आता मला वापरायचं नाही होणार. बरोबर झालं ना. बरोबर झालं. 200 मिली तेल आहे. आता हे 150 ml मला वाटतं 150 ml तेल उरलं असेल. म्हणजे एवढी बॉटल आहे ना. एवढी बॉटल आणि थोडी बॉटल तेल त्याच्यात उरलंय. हे आपल्याला तर 15 दिवस सतत उन्हात ठेवायचंय रोज. आणि आता उन्हात ठेवताना आता ही बॉटल उन्हातच ठेवायची आणि तेव्हा काय करायचं सांग मम्मी त्याला? उन्हात ठेवायची आणि मध्ये मध्ये जाऊन 2 वेळा हलवायची ना. एकदा हलवला तरी चालेल. आणि तरी उन्हात किती वेळ ठेवायची? 5-6 तास. आता तसं ऊन असेल ना समजा आपल्याला आता 5-6 तास ऊन येतोय ना तर 15 दिवस ठेवायची पण गरज नाही. 12 दिवस ठेवला तरी चालेल. पण आपल्याकडे कसली बाटली होती जॅमची. हे बघा आमची ती पण शेजवान चटणीची बॉटल आहे. तर बघा ही आपली बॉटल रेडी आहे. आता ही आम्ही बॉटल टर्न नाही करत मी. ही आपली बॉटल रेडी आहे बघा. हे आता 15 दिवसांनी तुम्हाला नंतर आता ही 15 दिवस आपल्याला उन्हात ठेवायची आणि दर दिवशी उन्हातच 2 वेळा त्याला ढवळायची आहे. प्रत्येक दिवशी अशी शेक करू शकता. म्हणजे अशी शेक करू शकता किंवा चमचा घेऊन ओपन करून ढवळून घेऊ शकता. आणि 15 दिवसानंतर आपण बघूया. आता हे आम्ही आता मी जातो आणि उन्हात ठेवतो. आता तर तुम्हाला आम्ही व्हिडिओ पूर्ण दाखवला आणि तरी पण बघा इकडे असं वाटतंय आम्हाला की अजून जागा आहे याच्यात. तर आम्ही काय करतोय बाटलीत, तर आम्ही काय करतोय हे 2 चमचे परत ती कढीपत्त्याची पावडर आहे ना ती 2 चमचा होईल. म्हणजे 550 ml आहे ना. तर 500 ml आम्ही टाकतोय असं विचार करा. हे 2 चमचे अजून टाकले म्हणजे तू 10 चमचे टाकलेस टोटल. हे 9th आहे. 9वा चमचा आहे. झाले 2 चमचे बरोबर झाली. हे झाले 10 चमचे आपले. आणि हे टाकून द्यायचं तेवढं. ही 1 चमचा टाकायचा म्हणजे हे 5वा चमचा आपला. आणि हे पण आहे आपला 5वा चमचा. हे उरलेलं तेल आहे 50 ml म्हणजे 500 ml 550 ml ची बॉटल आहे. आम्ही थोडंसं तेल उरव त्याच्यात. म्हणजे अशी अर्धी बॉटल उरव. बाकीचे टाक म्हणजे भरून टाकते पूर्ण. आम्ही का परत ऍड केला, परत व्हिडिओ का दाखवला तुम्हाला म्हणजे तुम्ही समजू शकता 15 दिवसानंतर आपल्याला प्रोडक्ट बनवून भेटणार आहे. हे परत बनत नाही ना सारखं. जर आमच्याकडे मोठी काचेची बॉटल असती तर आम्ही एवढा विचार नाही केला तर डायरेक्ट तुम्हाला ओतून दाखवलं असतं. कारण ह्याच्या अगोदर आम्ही असे छोटे छोटे बॉटल बनवले होते, मोठे नाही बनवले होते. बघा ही आपली बॉटल पूर्ण रेडी झाली आहे.
500 ml तेल लाव. ढवळायचं का माहितीये, सारखं उन्हातून 2 वेळा ढवळायचं. हे खाली मेथीचे दाणे खाली बसतात ना, गाल सगळा खाली बसतो, त्याच्यासाठी असं ढवळून यायचं, म्हणजे ते सर्व उन्हामध्ये तापून निघतो. तुम्हाला प्रोसेस समजलीच असेल आणि खूप आम्ही टाइम घेतला समजवायला, पण ते समजणं इम्पॉर्टंट होतं. चला आता आम्ही हे उन्हात ठेवतो. हे बघा, हा आपला तेल, डॅन्ड्रफचा तेल, हेअर ऑइलचं, हेअरफॉलचं तेल सर्व. आता हा आपल्याला उन्हात ठेवायचं आहे. आता मी वाटिका घेतली, बाटली तेलाची असते, कधी तेल लागलेलं असेल तर हातातनं सरेल, त्याच्यासाठी आपण असं एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये बाटली ठेव, आपण उन्हात ठेवायला जायचं. आणि हे बाटली काचीची बाटली गरम होते, गरम होते ना, गरम ते सोड पण चरचरीत होते ना, आधी उन्हात ठेवते. आता कितवा दिवस आहे आपला? 7 तारीख पासून आज किती दिवस झाले? 7 म्हणजे आपला 8-9वा दिवस आहे. पण उन्हातमध्ये असं चमचा ठेवायचा एक, आणि असं उन्हातून 1-2 वेळा असं ढवळून ठेवायचं. असं ढवळून आहे ना, चमच्याचं काढायचं, गरम करून ठेवायचं.